बघा असं जर तुम्ही आलात आणि अशी सर्व झाली तुमच्यासमोर तर कसं वाटेल तुम्हाला? मस्त ना? मस्त. इथे आपली कोलंबी आहे ना ही मोठी. तर इथे बघा आता संध्याकाळचे 5:15 वाजले आणि वरती आता चहा पाहिजे, ते पण विदाऊट शुगर, म्हणजे शुगर कमी किंवा शुगर नको. तर आम्ही बघा साखर अशी वेगळीच देतो आम्ही. ह्याच्यात किती कप राहतात टोटल? ह्याच्यात 3 मग आता हे 3.5 येतात. हे किती आहेत? हे 2 आणि थोडंसं एक्स्ट्रा वर. थोडं एक्स्ट्रा दिलं. आणि त्यासोबत बघा चहा बरोबर आम्ही काय दिलं खायला? टोस्ट आणि गुड डे बिस्किट्स. चहा कशी सर्व होते, साखर दिले ह्याच्या चमचा दे आणि हे वरती झाकायला ह्याच्यावरती गरम गरम चहा. गरमच मी उघडते, तो पण उघडते. तिकडे पण उघडायला लागलं. मग किती स्टेजेस आहेत बघा वरती जायला. जा. आता मला वाटतं नक्की माझं वजन 1-2 किलो कमी होणार आहे. चला वॉकिंगला, चला पटकन या वॉकिंगला. आणि सनसेट पार्टी दिसतंय का बघा तुम्हाला? दिसतंय का सनसेट? नाही दिसत आहे. आम्ही राऊंड मारतोय. मारा राऊंड मारायचा. पहिलीच राऊंड आहे. पहिलीच राऊंड आहे. पहिलीच. चले बाबू. बघा केवढा मोठा रस्ता आहे बघा, लांबच्या लांब रस्ता आहे तिकडून. आता मी अजून मधीच आहे ते खाली, आणि आजूबाजूला बघा. चला चला. हे बघा आता आम्ही अजून खाली आलो. हे दोघं बघा कसे आहेत, किती छान वाटतंय बघा इकडे. आता अजून खाली जायचं का वरती जायचं आहे? जायचं खाली. ते बुब्बू लोक बघ कुठे गेलेत. चला रस्ता संपलेला आहे, चला घरी. कालू बालू बुबू, हे बुबू चल चला. आता हे आपल्या पुढे येतील बघा. बस तो डांबरी रस्ता संपला. चला आता वरती चला. हे खाली सर्व आता बघा तर तसं रस्ता आहे. चला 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 बुबू. काय आज लय उशीर लागला मला चालायला एवढा रस्ता. प्रॅक्टिस सुटली आहे ना, हा. पण वॉकिंग गरजेची आहे ना. आता आपले गेस्ट कमी आहेत म्हणून असं पॉसिबल होतं. पण गेस्ट फुल असले तेव्हा आम्ही नाही निघू शकत. मग ते चहा नाश्त्यामध्येच आमचं सर्व वेळ जातं. आली धावत आली. चल नमस्ते सर्वांना. तर नमस्ते. आणि आज बघा इकडे आम्ही थाली सर्व नाही करत आहे, इथे आम्ही फिश प्लॅटर सर्व करतोय. म्हणजे काहीतरी नवीन परत आपल्या होमस्टेमध्ये. नवीन असेल तर तुम्हाला काहीतरी बघायला पण मजा येईल ना. तर प्लॅटरमध्ये आज आपण कोणती मासे घेतोय? बटाटे. इकडे प्लॅटर नाही होत आहे, इथे बघा फिश फ्राय होते. इथे आपण हा कोणता मासा आहे? हा. आणि इकडे बांगडा घेतलेला आहे. त्यासोबत इकडे मिक्स मध्ये सर्व आहे. बोंबील आहे, अंडा आणि मसाला आले लसूण पेस्ट मध्ये पूर्ण मॅरिनेट केलेलं आहे. आणि त्यामध्ये कोळंबी आहेत. म्हणजे 4 व्हरायटी आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. बरोबर. आता इथे गेला आपला पहिला मासा. इथे बघा प्लॅटरचा फर्स्ट मासा. एक पापलेट आहे आणि एक हलवा आहे. म्हणजे असं मी काय केलं, प्लॅटर द्यायचा म्हणून मी त्या आता ओळखीचे झालेत ना, तसे ते रोज नाही देणार, पण एक मी घेऊन आलो होते. वजन एकेकाचे पैसे दिले मग तिथं. हां. बांगडे 2 आणले. कोलंबी ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा जास्त कोलंबी आणले. कोलंबी थोडी साईडला ठेवली आणि बाकीचे इकडे ठेवलेत. आणि बोंबील अर्धा किलोच बोंबील आणले, त्यातले पण अर्धे ठेवलेत आणि अर्धे सर्व केलेत. म्हणजे पण तुम्ही जास्त, हे प्लॅटर फक्त 2 जणांसाठी इकडे सर्व होते, लक्षात घ्या. तर 2 जणांसाठी केवढे मासे तुम्ही आता बघा. एका ह्याच्यात 3 राहिले. ते पहिला मासा पलटी झालेला आहे. दुसरं सर्व करायला कशात सर्व करणार आहे आपण? हे सर्व कशात करणार आहे आपण? प्लेट मध्ये. कोणती प्लेट? आता आम्ही रहस्य आहे ते तुम्ही बघा. रेडी झाला हा. थोडा पुढचा जरा गरम होऊन बरोबर. म्हणजे दोन्ही साईडला असं असं या साईडला पण फ्राय झाला पाहिजे.
बघा शुभांगी गिर होमस्टेमध्ये कसं एकदम व्यवस्थित मासा तळून दिला जाणार तुम्हाला. पण एक काय काम करायचं की इकडे आल्यावरती घाई करायची नाही. थोडंसं 5-10 मिनटं आम्ही अगोदर सुरू करतो, पण 5-10 मिनटं जरा येणार. पण आम्ही म्हणजे फ्राय पण बघा इकडे कसं व्यवस्थित केलं जात आहे, असं लेफ्ट राईट सर्व सगळीकडनं मासा तो शिजला पाहिजे ना चांगला. इकडे रेडी झालं. त्याला टाइम लागतोय का? बघा एवढा तो हलवा जड आहे ना की दुसऱ्या माणसाला बोलवायला लागला. ते दोन इकडे काय हात लावतात आहे, एक एकीकडे साईडला एकीकडे टर्न केलं ते. हा आता मी लांब आणि उपकार थांबणा बोलतात करतात तर तुम्ही दोघं आहे. मी तर लांब आहे इकडून. काय हे माझा हलवा असा नव्हता झालेला. वो चिपका एक दूसरे को. मासे फ्राय होताना बघायची पण एक मजा असते. आता बघा हे बनवून पण आज आम्ही खाणार नाहीये. एक प्रश्न होता की तुम्ही फक्त खाण्याच्या वारी म्हणजे बुधवार शुक्रवार रविवार देता का सर्व दिवशी देता. बघा जे कोणता आम्ही दिवस बघत नाही, आम्ही ऑर्डर बघतो फक्त. ते कोणताही दिवस असू दे आणि कोणताही वार असू दे किंवा काही असू दे, ऑर्डर आली तर देतो. काय बोलत होतीस? नाही वार आम्ही पाळतो, पण फक्त कसं आपले म्हणजे गेस्ट येतात तर ते एवढं आवडीने येतात, लांबून येतात एवढं, आणि कोणी कोणी नाही पाळत, सगळेच पाळत नाही. तर ते ऑर्डर असेल तर आम्ही देऊन टाकतो. आज सांगू ह्या ताई पण नाही खाणार आहे, काजल पण नाही खाणार आहे, मी पण नाही, इव्हन मम्मी पण. म्हणजे एवढं सर्व बनतंय ना, पण आम्ही हे खाणार नाही नॉनव्हेज. आमचं काय बनतं इकडे बघा, बटाटा फ्राय, मच्छी फ्राय, एवढे मच्छी फ्राय आणि इकडे बटाटा फ्राय बनते. बाकीचे इतर भाज्या सुद्धा आहे, पण आम्ही नाही खाणार आहे नॉनव्हेज. पण तुम्ही कोणत्याही वाराला इकडे सांगू शकता, देऊ शकतो आम्ही. आता इथे काय होतंय, बोंबील फ्राय, बांगडा आणि कोलंबी. हे आपण आता मी काय केले, बोंबील आणले ना मी ते तर जरा ते अर्धे करून घेतले. फुल बोंबील टाकल्यावरती काय होतं, पलटी मारताना ते तुटतात. तर अर्धे अर्धे बोंबील सर्व केले तर छान पण वाटतात आणि सर्व करताना पण प्रॉब्लेम होत नाही. मॅरिनेशनच्या वेळी अंड टाकाच ह्याच्यामध्ये, कारण की अंड्याची अशी एक ती लेअर येते ना, ती मस्त लागते खाताना, कुरकुरीत. होय, हे सर्व बोंबील सर्व झाले ना. सर्वात महत्वाचं तांदळाचं पीठ वापरा क्रिस्पीसाठी, मस्त लागतं. हा ते मसाला काढतोय. इव्हन हा मसाला तुम्हाला सांगतो, इकडे जो मसाला दिसतोय हा मसाला तुम्ही जर मी खातोय ना आणि मला दिलात ना तर त्याच्याबरोबर मी जेवतो. असं कोण कोण जेवतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे हे मसाला सुद्धा कोणाकोणाला आवडतं आणि कोणाकोणाला नाही आवडत ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुला आवडतं का गाजर असं मसाला? नाही, मला आवडतं. आणि तुमच्या घरी असं कोणाला आवडतं? नाही. इथे आपली कोलंबी आहे ना ही मोठी. बघा एवढ्या तव्यात आपल्याला ते अजून किती उरले तिकडे? 3 ते गेलेले आपले. इकडे बघा. आता मला एक सांगा, इकडे आपल्या गावी एक पण पीस असलं तरी बास होईल ना? बस होईल. आणि पूर्ण असं दिलं तर एवढं सर्व भरपूर होईल ना. तरी अजून इकडे जागा आहे. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये परत जेव्हा प्लेटर अशी सर्व करू, पण रोज प्लॅटर मिळेल ह्याची गॅरंटी आम्ही नाही देऊ शकत. फिश पण अवेलेबल पाहिजे, त्यासोबतच आम्ही पण म्हणजे अवेलेबल करायला पाहिजे. नाही तर थोडं थोडं आणणं एवढं सोपं नाही आहे, कारण अर्ध्यापेक्षा जास्त सर्व. हां, आणि त्यांना आता बोललो मी, रिक्वेस्ट करून त्याने असे 2-2 पीस दिलेत मला. नाहीतर तुझे ते ओळखीचे झालेत, नेहमी तू त्यांच्याकडनं जातो घेतो म्हणून ते देतात. पण मी ट्राय करू शकतो, जर तुम्ही अगोदर सांगून ठेवा आम्हाला पण असं खायचं आहे, ट्राय करू शकतो तुमच्यासाठी. इथे बघा आम्ही सर्व अरेंजमेंट करून ठेवली आहे. आणि सर्वात आधी डायरेक्ट आम्ही या सर्विंग प्लेटमध्ये नाही ठेवत आहे. का माहिती का, ह्याच्यात काढतो का तर तेल सुटतं ना ते बाजूबाजूला. तिथे आपले कोलंबी बघा मस्त एकदम फ्राय. आणि असे आपण किती पीसेस घेतले, ह्याच्या 6 पीसेस घेतले ना कोलंबीचे. बाकीचे बोंबिलचे आणि बांगडा 2 घेतलेत. हलवे आहेत आपले बाकी.
आता कसं सजवायचं ते तुम्हाला मी दाखवतो बघा. चला आता पहिल्यांदा प्लॅटर सर्व होत आहे, तर मी रिस्क नाही घेते कारण मी सर्व करणार. बाकीच्यांनी आता काजल इकडे तिकडे ठेवलं तर मला आवडणार नाही. तर सुरुवातीला काय करतो, व्यवस्थित हात बी धुवून घेतो, चांगले हँडवॉश करून प्लेस करायचं. हाताने प्लेस केलं ना तर ते एकदम व्यवस्थित राहतात ताटात बघा. पण मच्छी गरम आहे खूप, मच्छी सावकाश गरम नाही आहे. गरम हात लावून म्हणजे. आणि ना आमचा ना लायटरच खराब झाला म्हणून मी माचीस काम चालवलं. काय बोलते, प्लॅटर दाखवतोय तू पप्पूचं नाव पुढे करतात. आई ग की एवढा मोठा होमस्टे चालवता आणि एक्स्ट्रा लायटर ना काय हो शिरवड कावर. जोक सपाट हे सर्व ब्लूपर्स मध्ये जाणार आहे. सुरुवातीला फोकस आम्ही प्लॅटर वरती देतो. आता बघा इथे एक ताट आणि 2 असे प्लेट्स घेतलेले आहे. आणि मी तुम्हाला सांगतो पुढच्या ब्लॉक्स मध्ये तुम्हाला प्लॅटर साठी वेगळं दिसणार आहे. इथे बघा आपले हलवे रेडी आहेत. हा रेडी आहे ना, हळू. हे बघा हा प्लेस झाला इकडे, बरोबर. आता दुसरा तशी शेपटी त्याची हा प्लेस झाला इकडे, दिसतंय का. येस. वाढताना पण दाखवायचा आणि वाढणारा पण दाखवायचा. वाढणारा पण फेमस झाला पाहिजे की नाही. आता इकडे बांगडा बघा, हे बघा बरोबर प्लेस केलं. हो ओके, तर हे इकडे काय झालं. आणि त्यानंतर आता इथे बघा, इथे पण एक बांगडा आहे, तो बरोबर इकडे प्लेस झाला. ही प्लेट कशी वाटते, मस्त. आता या प्लेटमध्ये मध्ये आपण एक हे ठेवू शकतो किंवा सोलकढी सुद्धा ठेवू शकतो, पण ते ठेवूया. ही प्लेट झाली तशी. आता ही छोटी प्लेट आहे बघा, दिसते. तर छोट्या प्लेटमध्ये आपण हे साईडला ठेवूया. छोट्या प्लेटमध्ये आपण जे आपले कोलंबी आहेत बघा, मोठी साईज. तर 1 2 3 4 5 आणि 6. आणि ह्याच्यामध्ये आपण हा सोलकढी ठेवूया किंवा मला वाटतं हे ठेवायला पाहिजे. हे बघा हे ठेवूया, म्हणजे ते सेम झालं. हे दिसायला छान वाटतंय. हो. आता या थालीमध्ये आपले बोंबील 1 2 3 4 5 आणि जरा याला सरकवूया 6. ठीक आहे, हे छान वाटत आहे. हे आपले फ्राय बघा संपूर्ण सजलेलं आहे. आता मध्ये मध्ये आपण सॅलेड ठेवूया त्याच्या. तर एक टोमॅटो इकडे, एक टोमॅटो इकडे. ह्याला टोमॅटोनी सजवूया आणि बाकीच्याला काकडीनी आणि असं वेगवेगळ्या पद्धतीने Onions शिकू. पण कट केलं. हे टोमॅटोनी ही थाली पूर्ण टोमॅटोनी जाऊया. आता इथे बघा इथे काकडी ठेवूया आपण. हे तुम्हाला आता सांगा, असं तुमच्या समोर आला, तुम्ही जर होमस्टेमध्ये आलात आणि तुम्हाला हे असं दिलं की तुम्हाला आवडेल की नाही सांगा. आम्ही काहीतरी वेगळं का ट्राय करतोय की तुम्हाला इकडे सर्व्हिसमध्ये म्हणजे असं बोला. आपले गेस्ट पण खुश होतील ना. हो. आता साक्षीताईलाच विचारू, हे कसं वाटतं इकडे. मस्त वाटतं. कांद्याचे रिंग्स मी केलेत बघते. रिंग्स केलेत ना. आता रिंग्स काय करूया आपण, एक एक ह्याच्यावरतीच ठेवूया अशी. आणि लेमन पण द्यायचं आहे ना आपल्याला. हो. तर सोलकढी राहिली, रिंग्स अजून ह्याच्यावरती पण असे देऊया. ऑल्टरनेट मध्ये देऊया, ऑल्टरनेट मध्ये. आणि इकडे सोलकढी एक आणि इथे एक सोलकढी देऊया ह्याच्यामध्ये. ठीक आहे. तर इकडे बघा प्रॉपरली सर्व सर्व झालंय आणि रेडी झालंय. मस्त वाटतंय ना. मस्त. तर इकडे प्लॅटर तुम्हाला कसं वाटलं. आता कोथिंबीर पण गार्निशिंग करायची आहे. कुठे कोथिंबीर, मी गेली इकडे बघा काय कर माहितीये, तिथे बघा गार्निशिंग साठी अजून इकडे आपली कोथिंबीर रेडी आहे. पण हलका हलका, काय माहिती त्याचा रेडनेस आहे ना, रेडनेस तो गेला नाही तो पाहिजे, लपला नाही पाहिजे. लपला नाही पाहिजे. एकदम थोडं थोडंच टाकूया आपण. आणि ह्याच्यावरती पण एकदम हलकं हलकं टाकूया. कारण प्रेझेंटेशन असतं ना माणसाचं, पहिलं कसं हे बघताच पोट भरलं पाहिजे. आणि आता मी जास्त बडबड नाही करणार, नाही तर ते इकडे थंड व्हायचं. मेन आहे की आपलं गरम नाही ते बोलतील मच्छी कुठे गेली, ते वेट करतायत वर आपली. हा, पहिलं त्यांना स्टार्टरला हेच पाहिजे ना. हो एकदम मस्त आहे बघा, झालं रेडी. मस्त वाटतंय. मस्त, अप्रतिम, सुंदर, सुरेख. चला काहीतरी नवीन ट्राय केलं. हे नवीन ट्राय तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा असं जर तुम्ही आलात आणि अशी सर्व झाली तुमच्यासमोर, तर कसं वाटेल तुम्हाला. मस्त ना. मस्त. आणि ही एक प्लेट नंतर ही एक प्लेट. चला या तुम्ही लवकर फुल बुकिंग ऑफ करा. स्टार्टर्स. इकडे आमच्याकडे होमस्टे जास्त बुकिंग खाण्यासाठी होते. हो म्हणून ऍक्च्युली आम्ही अजून फक्त सेपरेट फूड ठेवलेलं आहे. सेपरेट फूड ठेवलं तर रिझनेबल प्राइस मध्ये आम्ही तुम्हाला देऊ नाही शकत. हे तुम्हाला आम्ही तेव्हाच देऊ शकतो हे, कारण आमच्या जर स्टे घेतला तर हे रिझनेबल देऊ शकतो. विदाऊट स्टे हे घ्यायला गेलं की मग आम्हाला पण परवडला पाहिजे ना, कारण आम्हाला हे जे चार्जेस असतात त्यासोबत आता आपले लेबर चार्जेस पण असतात. चला रेडी झालं.
आता तुम्ही एक घ्या आणि तुम्ही एक घ्या.